again, welcome back. Dear students, we had started section 4, that is genre novel. 4.1 History of Novel हे आपण 3 पार्ट मध्ये बघितलेलं आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मी त्याची लिंक देत आहे, ते व्हिडिओ आधी बघा. Now we should study 4.2 To Serve with Love by E.R.Braithwaite. विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देते की या सेक्शन वरचे सर्व क्वेश्चन्स मेमरी बेस्ड असणार आहेत. म्हणजे क्वेश्चन पेपर मध्ये कुठलाही पॅसेज या सेक्शन वर दिलेला राहणार नाही आणि म्हणून सर्व क्वेश्चन्सचे आन्सर्स तुम्हाला नीट लक्षात ठेवायचे आहेत. कशा प्रकारचे क्वेश्चन्स राहणार आहेत बघा. क्वेश्चन नंबर 5B हा 4.2 टू सर्व विथ लव यावर राहणार आहे. यामध्ये क्वेश्चन्स कशा प्रकारचे असतील बघा. क्वेश्चन्स विल बी ऑन द एलिमेंट्स ऑफ नॉवेल लाईक प्लॉट, स्ट्रक्चर, थीम, सेटिंग, कॅरेक्टर्स, लँग्वेज अँड स्टाईल. हे नॉवेलचे एलिमेंट्स काय आहेत हे आपण हिस्ट्री ऑफ नॉवेलच्या पार्ट 2 या व्हिडिओ मध्ये दिलेले आहेत. एकदा तो बघा आणि आपले आयडियाज क्लिअर करून घ्या, म्हणजे तुम्हाला क्वेश्चन्स सोडवायला सोपे जातील. बघा क्वेश्चन्स यावर कसे राहतील. इन क्वेश्चन नंबर 5B1 देयर विल बी द ऍक्टिव्हिटीज लाईक डिस्क्राइब, एक्सप्लेन, कंपेअर, कॉन्ट्रास्ट, नेम, डिस्कस. In question number 5B2, the questions will be like illustrate, interpret, narrate, justify, find, identify. Now let us start the novel To Serve with Love by E.R.Braithwaite. First, about the novelist, means about the author. Eustace Edward Ricardo Braithwaite is known as E.R.Braithwaite. He was born in Guyana in 1912. You know Guyana? Guyana is a country on South America's North Atlantic coast. He was a British American novelist, writer, teacher and diplomat. त्यांनी विशेष करून सोशल कंडिशन्स आणि रेशियल डिस्क्रिमिनेशन म्हणजे वांशिक भेदभावावर कादंबऱ्या लिहिल्या आहेत. वांशिक भेदभाव म्हणजे ब्लॅक पीपलच्या बाबतीत जो वांशिक भेद केला जातो. His other works are A Kind of Homecoming. It is about his tour of Africa. A Choice of Straws. This novel is set in London. Then Reluctant Neighbors. It is a memoir and treatise about racism. Memoir means अनुभवावर आधारित जीवनचरित्र. ब्रेथवेटने लिहिलेल्या बऱ्याच पुस्तकांचा मुख्य विषय काय आहे बघा. एज्युकेटेड ब्लॅक मॅन, अ ब्लॅक वर्कर अँड अ ब्लॅक टीचर. शिक्षण असलं तरी काळ्या रंगामुळे कोणत्या अडचणी येतात, त्याचप्रमाणे काळ्या रंगामुळे काय काय अडचणी आल्या, मग ते वर्कर म्हणून असो, टीचर म्हणून असो की ब्लॅक पर्सन म्हणून असो, तर काळ्या लोकांना येणाऱ्या अडचणी त्यांनी आपल्या बऱ्याच पुस्तकांमध्ये लिहिलेल्या आहेत. नाउ वी शॉल सी अबाउट द नॉवेल मीन्स समरी. टू सर्व विथ लव इज अन ऑटोबायोग्राफिकल नॉवेल. ऑटोबायोग्राफिकल म्हणजे आत्मचरित्रपर. या ठिकाणी E.R.Braithwaite यांनी त्यांच्या जीवनात आलेले अनुभव सांगितलेले आहेत. दिस नॉवेल वॉज पब्लिश्ड इन 1959 आफ्टर द एंड ऑफ द सेकंड वर्ल्ड वॉर. लंडनमधील ग्रीनस्लेट स्कूलमध्ये टीचर म्हणून काम करताना त्यांना आलेले अनुभव E.R.Braithwaite यांनी टू सर्व विथ लव या नॉवेलमध्ये मांडलेले आहेत. इन दिस नॉवेल ही डिस्क्राइब्स हिज फर्स्ट इयर ॲज अ टीचर इन द ग्रीनस्लेट स्कूल. या नॉवेलमध्ये नॅरेटर रिकी ब्रेथवेट आहे. ही वॉज वन ऑफ द फर्स्ट डार्क कलर्ड टीचर्स इन द ब्रिटिश स्कूल सिस्टम. द नॅरेटर रिकी ब्रेथवेट इज अन engineer by qualification. He also served in the British Royal Air Force. ही नॉवेल दुसरं महायुद्ध संपल्यानंतर लिहिलेली आहे. बघा पार्श्वभूमी लक्षात घेणं आवश्यक आहे. युद्ध संपल्यानंतर जेव्हा त्यांना नोकरी पाहिजे होती, इंजिनियर म्हणून त्यांना कुठेही नोकरी मिळत नव्हती. का? बिकॉज ही वॉज अ ब्लॅक पर्सन. त्यावेळी गोरा काळा हा भेद खूप मोठ्या प्रमाणावर होता. नाईलाजाने त्यांना एका शाळेमध्ये नोकरी पत्करावी लागली. ही ॲक्सेप्ट्स द जॉब ऑफ अ टीचर इन अ रफ लंडन ईस्ट एंड स्कूल. कसे विद्यार्थी होते या शाळेमध्ये? दे वेर डिसरिस्पेक्टफुल, इल मॅनर्ड, अनडिसिप्लिन्ड अँड मिस्चिवस. दे हरॅस्ड अँड ट्रबल्ड हिम. दे टॉर्चर्ड हिम मेंटली अँड फिजिकली. They used foul language and bullied him to a great extent. फक्त मुलंच नाही तर मुलीसुद्धा खूप त्रास द्यायच्या. First, Braithwaite was rough towards these students, but then he changed his behavior.
त्यांनी विद्यार्थ्यांशी रिस्पेक्टफुली वागायला सुरुवात केली. त्यांनी मुलींना मिस म्हणणं सुरू केलं आणि मुलांना मिस्टर, आणि सांगितलं की टीचरला सर म्हणायचं. एकंदरीत सर्वांनी एकमेकांना रिस्पेक्ट द्यायचं असं सांगितलं. He also applied some techniques and innovations in his teaching style. He took students on excursions or field trips. त्यांच्या वागण्यातील बदल पाहून आणि विद्यार्थ्यांना घडवण्याची त्यांची जिद्द यामुळे नंतर विद्यार्थी त्यांना रिस्पेक्ट देऊ लागले आणि ते व्हाईट स्टुडंट्सचे आवडते टीचर बनले, ब्लॅक असूनही. द स्टुडंट्स कोऑपरेटेड हिम अँड गेव हिम रिस्पेक्ट. शेवटी विद्यार्थी त्यांना प्रेमाने एक भेट देतात. अँड देअरफॉर द नेम ऑफ द नॉव्हेल इज टू सर्व विथ लव. या नॉव्हेलचे 22 भाग आहेत. तुम्हाला सिलेबसमध्ये फक्त चॅप्टर 17चा अभ्यास करायचा आहे. फर्स्ट वी शॉल सी द थीम ऑफ द नॉव्हेल. थीम मीन्स सेंट्रल आयडिया. The major themes of the novel are students-teacher relationship, racism, prejudice, and need of new approach in education. First, we shall see students-teacher relationship. E.R.Braithwaite gets a job of a teacher in a rather rough and notorious school. Here, the students are from the background where the people are unemployed and poor. They do not maintain hygiene. They are disrespectful, ill-mannered, undisciplined, and mischievous. They have no basic academic skills. The students harass and trouble him. They torture him mentally and physically. At first, Braithwaite is rough towards these students, but then he changes his behavior and attitude. He doesn't lose his patience and implements novel ideas and techniques in education. Because of these things, the students cooperate him, they get matured and well-mannered. सेकंड वर्ल्ड वॉर नंतर परिस्थिती अतिशय बदललेली होती. या भागातले लोक बरेच बेरोजगार होते आणि गरीब होते. इथून आलेल्या मुलांना डिसिप्लिन नव्हती, त्यांना हायजीन मेंटेन करता येत नव्हतं, म्हणजे स्वच्छता सुद्धा त्यांच्यामध्ये नव्हती आणि अतिशय त्रास द्यायचे. वर्गामध्ये जोरजोराने डेस्क वाजवायचे, गोंधळ घालायचे. टीचरला रिस्पेक्ट तर अजिबात द्यायचे नाही, कारण रिस्पेक्ट काय असतो, मॅनर्स काय असतात, शिस्त काय असते हे त्यांना अजिबातच माहीत नव्हतं. त्यांचं सोशल बॅकग्राऊंड सुद्धा तसंच होतं. सुरुवातीला ब्रेथवेट त्यांच्याशी रफली वागायचे आणि एज्युकेशनच्या बाबतीमध्ये सुद्धा ते स्ट्रिक्ट होते, पण नंतर त्यांनी आपल्या वागण्यात बदल केले, आपल्या शिकवण्याच्या पद्धतीमध्ये बदल केले आणि नंतर त्यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला. द स्टुडंट्स गेट मॅच्युअर्ड अँड लर्न्ड मेनी गुड थिंग्स. Then, second point is racism. It is necessary to take into consideration the period of the novel. Period of the novel is post-war London. दुसरं महायुद्ध संपल्यानंतरची ही नॉवेल आहे. The racism was prevalent in England during the mid-1940s. इंग्लंडमध्ये वंशवाद मोठ्या प्रमाणावर होता. गोरा काळा भेद होता. E.R. Braithwaite हे वंशाने रंगाने काळे होते. He was black and therefore he faced many problems. The narrator cites repeated incidents in which he experiences the racism of white people. नॅरेटरला काळे असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी वंशवाद आणि वर्णभेदाचा सामना करावा लागला. The instances where the narrator had to experience racism are encounters in the bus. त्यांना बसमध्ये सुद्धा अडचणी आल्या. At Greenslade School, at a restaurant with his girlfriend. आपल्या गर्लफ्रेंड सोबत रेस्टॉरंटमध्ये बसल्यावर सुद्धा त्यांना या वंशवादाचा आणि वर्णभेदाचा सामना करावा लागला. काळे असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी वाईट अनुभव आले. देन ॲट जॉब इंटरव्ह्यूज. जॉब इंटरव्ह्यूला गेले की ती जागा भरलेली आहे असं सांगितलं जायचं किंवा ते ओव्हर क्वालिफाईड आहेत म्हणून त्यांना रिजेक्ट केलं जायचं. अगेन ही फेस्ड प्रॉब्लेम्स व्हाईल सर्चिंग फॉर हाऊसिंग. घर शोधायला गेलं तिथे सुद्धा हे रंगाने काळे, वर्णाने किंवा वंशाने काळे आहेत म्हणून त्यांना घर सुद्धा मिळायचं नाही. सो ही फेस्ड मेनी प्रॉब्लेम्स. आणि या सर्वांचा परिणाम त्यांच्या मनस्थितीवर, त्यांच्या मानसिकतेवर झालेला होता. आणि म्हणून जेव्हा ते ग्रीनस्लेड स्कूलमध्ये गेले तर त्यांचं वागणं सुरुवातीला रफ होतं. देन प्रेजुडिस. प्रेजुडिस म्हणजे ज्याला पूर्वग्रह म्हणतो. मनामध्ये एखादी गोष्ट आधीपासून आपल्या बसलेली असते. आणखी भेदभाव असा सुद्धा आपण याचा अर्थ काढू शकतो. The idea of prejudice is not new to any black man, but
Here, important thing is that Braithwaite also had reverse prejudice towards his students. बघा, त्यावेळी तिथे वर्णभेद, वंशभेद होता, भेदभाव केला जायचा, वर्णभेद केला जायचा. काळ्या लोकांच्या बाबतीमध्ये हे तर होतच तिथे, पण ब्रेथवेटला हे असे अनुभव आल्यामुळे त्यांची मानसिकता सुद्धा तशीच बनलेली होती. ग्रीनस्लेट स्कूलमध्ये शिक्षकाची नोकरी पत्करल्यानंतर सुरुवातीला जे विद्यार्थी त्यांना त्रास द्यायचे त्यांच्याविषयी ब्रेथवेटच्या सुद्धा मनामध्ये प्रेम नव्हतं. ते त्यांना रागावून बोलायचे. ही वॉज रफ टुवर्ड्स दिस स्टुडंट्स. द नॅरेटर सर्व्ड इन द रॉयल ब्रिटिश एअर फोर्स, but when he left that job after the Second World War, he was an outsider for the British. Braithwaite's education and experience was of no use for getting him job as he was black. So there was a sense of betrayal for the British in his mind. There is a rage and hate in his mind for those people who treat him unfairly. Because of this, when he joins Greenslade School, he finds the students rough, notorious and mischievous. The students consider him an outsider. He is also rough towards these students. ब्रिटिश रॉयल एअर फोर्समध्ये नोकरी करून सुद्धा, म्हणजे देशासाठी काम करून सुद्धा, वॉर संपल्यानंतर जेव्हा फक्त रंगाने काळे आहे म्हणून त्यांना नोकरी मिळत नव्हती, साहजिकच त्यांच्या मनामध्ये ब्रिटिशांविषयी चीड निर्माण झाली. आणि म्हणून जेव्हा ते या शाळेमध्ये नोकरी करायला लागले तेव्हा हे सगळे ब्रिटिश स्टुडंट्स होते, गोऱ्या वर्णाचे विद्यार्थी होते आणि त्यांना जे त्रास द्यायचे त्यांच्यासाठी ब्रेथवेटच्या मनामध्ये प्रेम नव्हतं आणि त्यांच्याशी ते रफ वागायचे. देन नीड ऑफ न्यू अप्रोच इन एज्युकेशन. We have already seen that the students in Greenslade School harassed and troubled the narrator. They were ill-mannered, disrespectful, and had no basic academic skills. At first, the narrator also was rough towards these students. पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की यांच्याशी रफ वागून किंवा यांच्याशी स्ट्रिक्टली वागून काहीही साध्य होणार नाहीये, यांच्यामध्ये काहीच बदल होत नाहीये असं बघून त्यांनी आपला ॲटिट्यूड चेंज केला, आपलं वागणं बदललं आणि विद्यार्थ्यांची सायकोलॉजी त्यांनी समजून घेतली. विद्यार्थ्यांना हँडल करण्याच्या पद्धतीमध्ये त्यांनी बदल केला आणि याचा परिणाम इतका चांगला झाला की ते विद्यार्थी खूप छान वागायला लागले. दे बिकेम वेल मॅनर्ड, दे बिकेम matured, and they got knowledge also. Ricky Braithwaite understands the psychology of the students and applies new techniques in his teaching. He uses new and creative ideas. This makes miracle. How? There is a notable change in the attitude, behavior and lives of the students. With proper care and treatment and by changing his attitude, the students achieve success. ग्रीनस्लेट स्कूलमधील स्टुडंट काउन्सिलचा हाफ इयरली रिपोर्ट प्रोग्राम होतो. त्यामध्ये ब्रेथवेटचे विद्यार्थी कसा प्रोग्राम अरेंज करतात, स्वतःला कसं प्रेझेंट करतात आणि ते बघून ब्रेथवेटला कसा आनंद होतो हे या चॅप्टर 17 मध्ये दिलेलं आहे. सो फर्स्ट वी शॉल सी द कॅरेक्टर्स इन दिस नॉवेल. रिकी ब्रेथवेट इज द नॅरेटर. मिस्टर फ्लोरियन इज द हेडमास्टर. टीचर्स आर गिलियन ब्लँचर्ड, मिसेस डेल इव्हान्स, मिस फिलिप्स डेनहॅम, क्लेंटी, युफिमा फिलिप्स and Theo Watson. Then the students are Denham, Pamela Dare, Moira Joseph, Patrick Furman, Tich Jackson, Barbara Pegg, Potter, Sapiano and Miss Dodd. आपण आता मेजर आणि मायनर कॅरेक्टर्स बघूया. आधी बघू मेजर कॅरेक्टर्स. फर्स्ट इज मिस्टर फ्लोरियन. मिस्टर फ्लोरियन इज द ब्रिटिश हेडमास्टर ऑफ ग्रीनस्लेड स्कूल. ही इज अ गुड ॲडमिनिस्ट्रेटर. He addresses the school on the half-yearly report of Students' Council. He speaks about the aims and policy of the school and also about the important contribution each child can make. At the end of the program, he appreciates all the students and their efforts. Mr. Florian कोण आहेत? ग्रीनस्लेट शाळेचे हेडमास्टर आहेत. Then another character is Gillian Blanchard. Gillian Blanchard is a white female teacher in Greenslade School. She likes her students very much. She accompanies Braithwaite on field trips and excursions to museums and theaters. She has a professional friendly colleague bond with Braithwaite. Gillian Blanchard, he
ग्रीनस्लेट स्कूलमधील एक टीचर आहे. ब्रेथवेट जेव्हा आपल्या विद्यार्थ्यांना बाहेर ट्रिपसाठी घेऊन जातात किंवा म्युझियममध्ये नेतात तेव्हा गिलियन ब्लँचर्ड त्यांच्या सोबत असते. तिचे त्यांच्याशी चांगले प्रोफेशनल रिलेशन्स आहेत. देन डेल इव्हान्स. Dale Evans is a home science teacher at Greenslade School. She is a very welcoming source of Mr. Braithwaite. She invites him for lunch in the staff lounge and introduces with other teachers. She treats students with respect. Dale Evans होम सायन्सची टीचर आहे आणि विद्यार्थ्यांना खूप रिस्पेक्टने ट्रीट करते. Then Denham. Denham is a student of Braithwaite's class. He is an important official for the half-yearly report function. He is confident. He is professional-like while allocating the tasks to other students. Denham is courteous. He is a trained boxer and athlete. In the function, he severely criticizes the general pattern of PT and games. While speaking, at first, his tone is of blunt criticism. He complains that the PT is ill-conceived and pointless and the routine is monotonous. There is no need of doing it. But when he is outwitted by Miss Phillips, he sits looking rather rueful. कोण आहे डेनहॅम? ब्रेथवेटच्या क्लासमधला स्टुडंट आहे, सिनियर स्टुडंट आहे. हाफ इयरली रिपोर्ट फंक्शन आहे, त्याच्यातला तो एक इम्पॉर्टंट ऑफिशियल आहे. देन पामेला डेअर. बघा, ब्रेथवेट आपल्या सर्व स्टुडंट्सला गर्ल स्टुडंटला मिस म्हणतात आणि म्हणून इथे मिस डेअर असं दिलेलं आहे. मिस डेअर इज द स्टुडंट ऑफ ब्रेथवेट्स क्लास. शी स्पीक्स अबाउट द प्रॉब्लेम्स विच ऑल ह्युमॅनिटी हॅज टू फेस in terms of sickness and disease and the advantage gained by the interchange of knowledge, advice and assistance. Her contribution is something of an anticlimax after 4 months' performance. She realizes this, still she continues her speech. पामेला डेअर ही ब्रेथवेटच्या क्लासमधली स्टुडंट आहे. हाफ इयरली रिपोर्ट फंक्शनमधली ती एक मुख्य ऑफिशियल आहे. कशावर बोलते ती बघा, सिकनेस आणि डिसीज आहे यावरती ती या फंक्शनमध्ये बोलते. देन मायनर कॅरेक्टर्स. फर्स्ट इज युफिमा फिलिप्स. मिस फिलिप्स. युफिमा फिलिप्स is a teacher chosen to answer random questions of the students from the presentation. Everyone thought her to be frilly and brainless, but she proved to be coolest and best informed of the 3 teachers on the stage. She deals with questions put to her skillfully without embarrassing. While telling the importance of PT, she says that PT is as much an exercise of the mind as it is of the body. She explains Denham the importance of timetable in school and its purpose for the students. कोण आहे युफिमा फिलिप्स? टीचर आहे. स्टेजवर 3 टीचर्सला बसायला सांगण्यात येतं स्टुडंट्सच्या क्वेश्चन्सचे आन्सर द्यायला. त्यामध्ये युफिमा फिलिप्स खूप चांगल्या प्रकारे उत्तरं देते आणि डेनहॅमने पीटी विषयी जे काही कंप्लेनिंग क्वेश्चन्स विचारले असतात त्यांचं ती चांगल्या प्रकारे समाधान करते. देन पॅट्रिक फॉर्मन. ही इज द स्टुडंट ऑफ ब्रेथवेट्स क्लास. हिज व्हॉइस इज क्लिअर. ही इज प्रिसाइज, स्किलफुल अँड ड्रामॅटिक. Foreman and Miss Dare discuss the subject of physiology. Foreman brings a comic relief to the school by showing a human skeleton and stresses his conclusion that all the humans are same. Foreman आणि पामेला डेअर हे फिजिओलॉजीवर बोलतात. Foreman एक मानवी सांगाडा दाखवतो आणि त्यावरून असं एक्सप्लेन करतो की हा स्केलेटन फिमेलचा आहे हे नक्की, पण ती फ्रेंच आहे की जर्मन आहे की ग्रीक आहे हे आपण सांगू शकत नाही. याचा अर्थ सर्व ह्युमन्स हे बेसिकली सेम आहेत. देन अनदर कॅरेक्टर इज क्लिंटी. तिचं नाव आहे मिस विवियन क्लिंट्रिज, पण तिला क्लिंटी म्हणतात. क्लिंटी इज आर्ट अँड ड्रामा टीचर. शी इज अराउंड 30. शी इज चबी. शी इज फ्रेंडली विथ ब्रेथवेट. देन मोइरा जोसेफ. ब्रेथवेट आपल्या वर्गातल्या सर्व मुलींना मिस म्हणायचे, म्हणून या ठिकाणी मिस जोसेफ असं दिलेलं आहे. शी इज अ स्टुडंट इन ब्रेथवेट्स क्लास. She is an important official in the half-yearly students' report. She presides over the function and says that
The common theme in their studies this year is the interdependency of mankind. She is businesslike and confident while allocating the tasks and fitting in the program. She speaks on domestic science. Senior क्लासमधून स्कूलला ॲड्रेस करणारी ती पहिली असते. Then Potter. Potter is the student in Braithwaite's class. He is knowledgeable, clear and concise. He speaks on arithmetic. He focuses on how greater understanding in the world is fostered by the use of common weights and measures. पॉटर हा सुद्धा ब्रेथवेटच्या क्लासमधला एक स्टुडंट आहे आणि तो अरिथमेटिक म्हणजे मॅथ्सवरती बोलतो. देन सॅपियानो. सॅपियानो इज द स्टुडंट इन ब्रेथवेट्स क्लास. ही स्पीक्स ऑन द सब्जेक्ट ऑफ नेचर स्टडी. देन बार्बरा पेग. बार्बरा पेग इज द स्टुडंट इन ब्रेथवेट्स क्लास. Barbara Peg and Jackson speak on the subject of geography. ह्युमन रिलेशनशिपवरती ती बोलते. त्यामध्ये ती या प्रॉब्लेमवर फेस करते की युद्ध संपल्यानंतर जगामध्ये कोणते कोणते प्रॉब्लेम आले. फीडिंग आहे म्हणजे अन्न, वस्त्र आणि निवारा या संबंधी जे प्रॉब्लेम्स आले त्याच्यावरती ती बोलते. शी मेक्स अ रेफरन्स टू द थाउजंड्स ऑफ रिफ्युजीज स्टेटलेस अँड अनवॉन्टेड अँड टू द एफर्ट्स ऑफ प्रोग्राम्स ऑफ युनिसेफ. महायुद्धानंतर जे रेफ्युजीज आणि स्टेटलेस होते आणि त्यांच्यासाठी युनिसेफने काय प्रयत्न केले याचा रेफरन्स तिने आपल्या भाषणातून दिला. देन जॅक्सन इज अ स्टुडंट इन ब्रेथवेट्स क्लास. जॅक्सन अँड मिस पेग स्पीक ऑन जॉग्रफी. जॅक्सन स्पोक ऑन द डिस्ट्रीब्युशन ऑफ मिनरल डिपॉझिट्स अँड व्हेजिटेबल प्रोड्यूस ओव्हर द अर्थ सरफेस. पृथ्वीवर खनिज पदार्थ आणि व्हेजिटेबल्सचं किती उत्पादन आहे याच्यावरती जॅक्सन बोलला. He told how a country rich in one was often deficient in the other. He spoke on the interchange and interdependence which inevitably followed. एखाद्या देशामध्ये एका वस्तूचं उत्पादन जास्त होते आणि त्याचबरोबर दुसऱ्या वस्तूची तिथे कमतरता असते आणि म्हणून सगळे देश एकमेकांवर कसे अवलंबून आहेत आणि ते कसे आवश्यकही आहे हे त्यांनी आपल्या भाषणातून सांगितलं. देन थियो वॅटसन. थियो वॅटसन इज अन एक्सपिरियन्स्ड टीचर who has become burned out due to the demands of his profession over a period of time. थियो वॅटसन हे एक अतिशय अनुभवी शिक्षक आहेत. वाढत्या वयामुळे त्यांना आता मेंटली एक्झॉस्ट झाल्यासारखं वाटतं. His voice is thin and squeaky. He is doubtful about every issue and disapproving about the children. विद्यार्थ्यांच्या प्रत्येक इश्यूमध्ये ते काहीतरी डाऊट दाखवतात. विद्यार्थी मित्रांनो, टू सर्व विथ लव या नॉवेलचा चॅप्टर 17 आपल्याला अभ्यासायचा आहे. त्यामध्ये असं दाखवलेलं आहे की दरवर्षी तिथे हाफ इयरली स्टुडंट रिपोर्ट हा प्रोग्राम व्हायचा. म्हणजे विद्यार्थ्यांनी जे जे शिकलेलं आहे ते त्यांना त्या ठिकाणी प्रेझेंट करायचं असायचं आणि त्याचं वर्णन चॅप्टर 17मध्ये दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी आलेले कॅरेक्टर्स आपण बघितले. यामध्ये मेजर कॅरेक्टर्स आणि मायनर कॅरेक्टर्सचा आपण अभ्यास केला. परीक्षेसाठी हे कॅरेक्टर स्केच खूप महत्त्वाचे आहेत. यावर कॅरेक्टर लिहायला विचारतात. फॉर एक्झाम्पल, गिव्ह अ ब्रीफ कॅरेक्टर स्केच ऑफ डेनहॅम. राईट द कॅरेक्टर ऑफ मिस डेअर लाईक दिस. त्याचप्रमाणे दोन कॅरेक्टरमध्ये कम्पेअर करायला सुद्धा येऊ शकते. फॉर एक्झाम्पल, कम्पेअर द कॅरेक्टर्स ऑफ मिस जोसेफ अँड डेनहॅम. कारण ते दोघे स्टेजवर बसलेले असतात. दे आर द इम्पॉर्टंट ऑफिशियल्स ऑफ द प्रोग्राम. त्याचप्रमाणे रिकी ब्रेथवेट द नॅरेटर अँड मिस्टर फ्लोरियन. एक टीचर आहे आणि एक हेडमास्टर आहे. त्यांचं कॅरेक्टर कम्पेअर करायला येऊ शकते. त्यानंतर दोन स्टुडंट्स एकाच विषयावर बोलले. फॉर एक्झाम्पल, फर्मन अँड मिस डेअर फिजिओलॉजीवर बोलले पण दोघांनी वेगळ्या पद्धतीने आपला विषय मांडला. फर्मनने क्लायमॅक्स केल्यानंतर मिस डेअरने अँटी क्लायमॅक्स कसा केला यासाठी या दोन कॅरेक्टरचं कम्पेअर किंवा कॉन्ट्रास्ट सुद्धा विचारला जाऊ शकतो. म्हणून सर्व कॅरेक्टर्सचा नीट अभ्यास करा. कॅरेक्टर स्केचमध्ये आपण नॅरेटर म्हणजे रिकी ब्रेथवेटचं कॅरेक्टर आधी घेतलेलं नाही. ते कॅरेक्टर स्केच मी इथे देत आहे. रिकी ब्रेथवेट इज द नॅरेटर ऑफ द नॉवेल टू सर्व विथ लव. बाय क्वालिफिकेशन ही इज अन engineer but accepts the job of a teacher in Greenslade School. He has also served in the British Royal Air Force. He does not like racism. When he joins Greenslade School, the students harass and trouble him. He is also rough towards these students, but later he changes his attitude and behavior. He also practices new techniques and innovations in his teaching method and style, and then
there are notable changes in his students. In the half-yearly report program, he is very much satisfied to see the progress of his students. Dear students, here is the end of part 1. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या नॉवेलच्या चॅप्टर 17चं एक्सप्लेनेशन बघणार आहोत.